नमस्कार. भारतीय साहित्यिक मंडळ आयोजित उगवते तारे ऑनलाईन काव्य स्पर्धा 2022 या स्पर्धेमध्ये मी ओंकार एकनाथ कराड इयत्ता 9वी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानेश्वर विद्यालय. मी कोरबा मिठागर, गिरगाव तांबेनगर, वडाळा, मुंबई येथे राहतो. आज मी आपल्यासमोर कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आळशी. कवितेचे कवी हनुमंत चांदपुडे. बाणवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, बाणवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो माती चिखल होती यार, नभ पाणी पाणी होतो माती चिखल होती यार, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती यार, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती यार. बेगाळलेल्या भुईकडे बाप पाहून फाटतो, बेगाळलेल्या भुईकडे बाप पाहून फाटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. हातापायाला चिखल बाप घामामध्ये ओला, हातापायाला चिखल बाप घामामध्ये ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता ताना रडत उठतो, बाप आरोळी मारता ताना रडत उठतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, बघ कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो, बघ कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. येता भराता जोंधळा बाप काढाणी करतो, येता भराता जोंधळा बाप काढाणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. जातो आळशी होऊन तरी आळा का तुटतो, जातो आळशी होऊन तरी आळा का तुटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो, भाळ्यावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. एवढे बोलून मी माझी कविता संपवतो. धन्यवाद.